श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। देवगड तालुक्यातील तिर्लोट ग्रामपंचायतीतील कथित काळाबाजार प्रकरणावरून आता ग्रामस्थ आक्रमक झाले। ठोस पुरावे देऊनही संबंधितांवर कारवाई होत नसल्याचा आरोप करत तिर्लोट येथील 30 ग्रामस्थांनी उपोषणाचं हत्यार उपसलंय। संबंधितांना अपात्र ठरवून न्याय मिळावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे। वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब आणूनही अद्याप न्याय मिळालेला नसल्याचं सांगत न्याय मिळेपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका सामाजिक कार्यकर्त्या स्वाती सावंत आणि उपोषणकर्त्यांनी घेतली आहे। पाहूया। तिर्लोट ग्रामस्थांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। तिर्लोट ग्रामस्थांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। भ्रष्टाचारी सरपंचावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। भ्रष्टाचारी सरपंचावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। ग्रामस्थांवर निलंबनाची कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। ग्रामस्थांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे। तिर्लोट ग्रामस्थांच्या ज्या अडचणी आहेत, जो त्रास आम्हाला होतोय मागील 1.5 महिन्यापासून, त्याची मागणी मांडण्यासाठी आम्ही 1.5 महिना झाला पाठपुरावा करतोय। CEO ऑफिस आणि BDO ऑफिस। BDO निलेश जगताप यांना आम्ही वारंवार सदस्य आणि ग्रामस्थ येऊन भेटून सगळ्या हकीकत त्यांना सांगितलं की तिर्लोट ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि त्यांच्या पतींनी जो काय काळा बाजार चालवलेला आहे त्याचे आम्ही त्यांना ठोस पुरावे दिलेत, तरी सुद्धा त्या ठोस पुराव्याच्या आधारावर त्यांनी जी कारवाई करायला हवी होती 1.5 महिन्यामध्ये ती कारवाई न करता आज त्यांनी खोटी आश्वासनं द्यायचा जो काही सपाटा लावलाय, त्या सपाट्याचा निषेध म्हणून आम्ही आज तिर्लोटचे 30 ग्रामस्थ सकाळपासून इथे उपोषणाला बसलेलो आहोत। त्यांनी अजून आमची दाद फिर्याद घेतलेली नाही। सगळ्यात मोठी मागणी आमची अशी आहे की 16 जानेवारीपासून ते 4 महिने झाले त्यांनी ग्रामसभा लावलेली नाही। 26 जानेवारी सारखी महत्वाची ग्रामसभा त्यांनी खोटी दाखवून आज ग्रामस्थांची आणि 9 सदस्यांची फसवणूक केलेली आहे। त्या फसवणुकीचा निषेध म्हणून आणि आम्हाला न्याय द्यावा म्हणून ग्रामस्थांना त्यांनी लवकरात लवकर त्यांना अपात्र करावं आणि त्वरित त्यांचं निलंबन करून आम्हाला ग्रामस्थांना न्याय द्यावा। तसेच जो आर्थिक गुन्हा त्यांनी केलेला आहे, जो भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे, शाळा कॉन्ट्रॅक्टरकडनं आम्हा पैसे कमवलेले आहेत, KK कन्स्ट्रक्शनकडनं आम्हा पैसे कमवलेले आहेत, तसंच मेस्त्रींकडून त्यांनी 5 लाखाचे जे पैसे गिळंकृत केलेले आहेत, बांधकाम विभागातून जी नागरी सुविधेमधून जे काम झालेले ते 5 लाख हडप केलेले आहेत। अशा खूप महत्त्वाच्या बाबी आम्ही निदर्शनास आणून दिलेल्या आहेत पुराव्यासकट, पण आम्हाला 1.5 महिना झाला CEO ऑफिसमधून पण न्याय मिळत नाहीये आणि BDO ऑफिसमधून पण न्याय मिळत नाहीये आणि आज आम्ही न्याय घेतल्याशिवाय इथून हलणार नाही। आमच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला पूर्ण सर्वस्वी जबाबदार शासन राहील। शासनाने कडक कारवाई सरपंचावर करावी आणि त्यांची पावर त्यांना शासनाने दाखवावी, ही आमची सर्व ग्रामस्थांची आज आमचे तात्या सानंद आलेले आहेत, तसंच अरविंद जुवटकर ग्रामपंचायत सदस्य आहेत, कल्पिता घाडी आहेत, कल्पेश घाडी आहेत, प्रशांत अनबवणे आहेत, तसेच ज्येष्ठ नागरिक आमचे काका आलेले आहेत, बाबूदादा अनबवणे आलेले आहेत आणि आमच्या अनबवणे काकी आलेले आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत त्या। तर यांची कळकळ त्यांनी समजावी, आमची दुःख त्यांनी समजून घ्यावं आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा। कागदोपत्री जे काही घोडे त्यांनी नाचवायला घेतलेले आहेत ते कागदोपत्री घोडे त्यांनी थांबवावे आणि त्यांचा जो चाबूक आहे तो आज त्यांनी चालवून दाखवावा, एवढी आमची नम्र विनंती आहे। आम्हाला न्याय द्यावा, आमची एवढीच नम्र